कुरुंदवाड नृसिंहवाडी येथील पुलाजवळ शनिवारी सकाळच्या सुमारास एक बेवारस पुरुषाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आलाय। ही माहिती मिळताच कुरुंदवाड पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून वजीर रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आलाय। सदर मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याचं परिसरातील नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तातडीने कुरुंदवाड पोलिसांना याची माहिती दिली। पोलिसांनी घटनास्थळी दाखल होताच परिसराचा पंचनामा केला असून मृतदेहाची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत। मृत व्यक्तीच्या अंगावरील कपड्यांवरून व इतर चिन्हांवरून ओळख पटवण्याचा प्रयत्न केला जातोय। दरम्यान मृतदेह 35 ते 45 वयोगटातील पुरुषाचा असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय। मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्यामुळे तो पाण्यात अनेक दिवसांपासून असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे। मृतदेहाला कोणत्याही प्रकारचे जखमेचे चिन्ह दिसून आले नसले तरी अधिकृत माहिती शवविच्छेदन अहवालानंतरच समोर येणार आहे। मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ।